ही जी परंपरा जी आहे ती किती वर्ष तुम्ही चालवतायत आणि कशा पद्धतीचा सहभाग जी मुलं जी आहेत ती कशा पद्धतीनं याच्यामध्ये भाग घेत आहेत? नमस्कार. आपल्या हायस्कूलमध्ये गेली 58 वर्षे दहीहंडी आणि गोपाळकाला हा कार्यक्रम साजरा केला जात आहे. गेल्या 58 वर्षापासून अखंडितपणे हा कार्यक्रम साजरा केला जातो. याची पूर्वतयारी म्हणून 8 दिवस अगोदरपासून आपले जे गोविंदा पथक आहेत ते वेगवेगळ्या शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली ही तयारी करतात आणि गोपाळ काल्याच्या दिवशी दहीहंडी फोडण्याचा कार्यक्रम साजरा केला जातो. गेली अनेक वर्षे हा कार्यक्रम आपण साजरा करतो. यामागचा उद्देश एकच की आपली जी भारतीय संस्कृती आहे, श्रीकृष्णाच्या लीला आहे, यांचं ज्ञान, याची माहिती या तरुण पिढीपर्यंत पोहोचावी हा त्यामागचा निव्वळ हेतू आहे. त्याचबरोबर प्राथमिक विभागातील विद्यार्थ्यांसाठी या दिवशी वेगवेगळे वेशभूषा स्पर्धा आयोजित करतो आणि मान्यवरांच्या हस्ते त्यांना बक्षिसं प्रदान केली जातात. त्यामागचा हेतू पण एवढाच आहे की या मुलांना आपल्या सुप्त गुणांना वाव मिळावा किंवा त्यांना व्यासपीठाचं धाडस प्राप्त व्हावं. हे बालपणापासून जर झालं तर पुढे जाऊन नक्कीच ते चांगले यशस्वी कलाकार म्हणा किंवा यशाला गवसणी घालू शकतील. आणि म्हणून गेली 58 वर्ष आमच्या हायस्कूलमध्ये हा कार्यक्रम अविरतपणे साजरा केला जात आहे. यामध्ये आम्हाला आमचं व्यवस्थापन आहे त्यांची मोलाची साथ मिळते. सगळे शिक्षक वर्ग हिरिरीने भाग घेतात. पालक वर्ग यामध्ये आम्हाला चांगली साथ देतात आणि अशा प्रकारे सगळ्यांच्या सहकार्यामुळे हा कार्यक्रम आम्ही आज तोपर्यंत साजरा करत आलेलो आहोत.